तर मित्रांनो नमस्कार. तुम्ही जर स्क्रीनवरती बघितलं तर आज एक बॅकग्राऊंड आहे, नवीन बॅनर आहे. तो कसा बनवायचा तुम्हाला सांगणार आहे. ती कसे इफेक्ट द्यायचे काय तुम्ही स्क्रीनवर बघितलं आहे. हा मी असं एक बॅनर तयार केलेला आहे. तो तुम्हाला सांगणार आहे कसं तयार करतात. बड्डे बॅनर आहे खास. तुम्ही ह्याची PSD मित्रांनो मी खाली लिहिल. खाली तुम्ही डाउनलोड करा सिम्पलमध्ये जाऊन आणि बघा कसं आहे केलं आहे मी बॅनर. आणि ह्याच्यावरती वाटल्यास तुम्ही बॅनर बनवू शकता, बड्डे बॅनर. तर मित्रांनो नवीन ट्रेंडिंग बॅकग्राऊंड ही सध्याला बऱ्यापैकी जण करतात. तुम्हाला पण जर शिकायचं असेल तर माहीत नसेल तर कशी करतात तर ते मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ कोणी स्किप करायची नाही आहे. सगळं व्यवस्थित सांगणार आहे की हे कसे इफेक्ट दिलेत, हे टेक्स्चर इफेक्ट कसे दिलेत आणि हा इफेक्ट त्यांनी कशा पद्धतीने तयार केला हे सगळं व्यवस्थित मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघायची तुम्हाला. आणि ह्यात तुम्हाला एक ब्रश पण दाखवणार आहे. तो ब्रश जर तुम्हाला पाहायचा तर लिंक देतो, वाटल्यास खाली जाऊन तुम्ही डाउनलोड करा सिम्पलमध्ये. खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मी लिंक दिली आहे सगळ्याची, PSDची ब्रशची. जाऊन सिम्पलमध्ये डाउनलोड करा. सगळे इफेक्ट सांगणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघायची तुम्हाला. तर मित्रांनो हे जे फोटो आहे, हा फोटो आहे मागं तुम्ही बघा असाल तर फोटोला मी इफेक्ट दिला आहे. तो इफेक्ट कसा दिला सांगतो आहे मी व्यवस्थित पुढे जाऊन सांगणार आहे. तर पहिली गोष्ट मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नाही असेल तर सबस्क्राईब बटन दाबा, कारण हे अशाच प्रकारचे खास व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. नोटिफिकेशन लगेच मिळेल चॅनलला. व्हिडिओ कुठले अपलोड झाले की तुम्हाला नोटिफिकेशन लगेच मिळणार आहे व्हिडिओचं तुम्हाला. तर सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका. आणि मित्रांनो व्हिडिओ लाईक करा. आणि माझं मित्रांनो इंस्टाग्राम पेज आहे, तुम्ही जाऊन फॉलो करू शकता. नवीन नवीन डिझाईन मी अपलोड करत असतो तिथं. यूट्यूबच्या अपडेट मी तिथं अपलोड करत असतो. तुम्ही जाऊन फॉलो करू शकता. मला लिंक दिलेली खाली, जाऊन फॉलो करा. तर मित्रांनो हा तुम्ही जो बघितला हा बॅनर आहे. आता आपल्याला बॅनर तयार करायचा. हा कसा केला मी सांगतो तुम्हाला. तर सुरुवातीला मित्रांनो फाईलमध्ये जायचं आहे. फाईलमध्ये गेले की न्यू वर क्लिक करून न्यू डॉक्युमेंट क्रिएट करायचे. 2000 पिक्सल बाय 2000 पिक्सल. इंस्टाग्रामसाठी ही प्रोफाईल तुम्ही जर अपलोड करणार असेल तर इंस्टाग्रामसाठी हे 2000 पिक्सल बाय 2000 पिक्सल. दीडचं रिझोल्युशन घ्या वगैरे, हे सगळं व्यवस्थित आहे तसंच ठेवा. डायरेक्ट क्रिएट करा पेज क्रिएट केलं. आता आपल्याला काय करायचं, सिम्पलमध्ये लासो टूल घ्यायचं आहे. इथं बघू शकता 3 नंबरचं आहे लासो टूल. 3 नंबरमध्ये हे पहिलंच लासो टूल आहे. न्यू लेअर सिलेक्ट करायची आणि व्यवस्थित अशा आपल्या पद्धतीने हे ड्रॅग करायचं आहे. हे असं आपल्या पद्धतीने हे तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही हे वाटल्यास वरती घेऊ शकता, खाली घेऊ. तुम्हाला ते तसं वाटेल तसं तुम्ही ड्रॅग करा. तुम्हाला आता पहिलं दाखवतो. तर हे फक्त असं व्यवस्थित ड्रॅग करायचं आहे. तर हे असं व्यवस्थित असं ड्रॅग करा असं. ओके, हे कंप्लीट झालं. सिलेक्शन चालू झालं. न्यू लेअर सिलेक्ट केली आपण. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं मी एक ग्रेडियंट तयार केलेली आहे, तुम्ही बघू शकता. या ग्रेडियंटचं जर तुम्हाला ही व्हॅल्यू जर माहिती असेल तर ही व्हॅल्यू कॉपी करा आणि डायरेक्ट तुमच्या ह्या कलर पिकरमध्ये जाऊन पेस्ट करा. हे सेम तुम्हाला तुम्ही ग्रेडियंट तुम्ही यूज करू शकता. तर हे तुम्ही कॉपी करा. हे फर्स्टची ही बघितली तुम्ही. ओके, इकडे दुसरी दाखवतो आता. हे पण बघा मित्रांनो, व्हॅल्यू बघा तुम्ही व्यवस्थित आणि व्हॅल्यू कॉपी करून घ्या. ओके, आणि असं ड्रॅग करायचं आहे सिम्पलमध्ये. ड्रॅग केलं की आता काय करायचं आहे, हे सिलेक्शन घालवायचं. तर कंट्रोल D करू आपण. सिलेक्शन घालवलं आहे आणि आता ह्याला इफेक्ट द्यायचा आपल्याला. तर पहिलं काय करू आपण, पहिली गोष्ट ती इमेज घेऊ. इमेज मी इम्पोर्ट करतो मित्रांनो. तर ही ती इमेज आहे. एक तुम्ही पण वापरू शकता. तिथं समजा कुठल्याही नगरसेवकाचा तुम्ही जर बॅनर करत असाल तर तुमची इथली जी महानगरपालिका आहे, पुणे असो किंवा नाशिक कुठलीही असू दे, पिंपरी चिंचवड, तर त्या महानगरपालिकेचा फोटो तुम्ही अशा पद्धतीने टाकू शकता आणि बॅनर क्रिएट करू शकता. तुम्हाला आयडिया दिली एक प्रकारे. हे आता मी असंच एक बॅकग्राऊंड आहे, एक फोटो आहे, इमेज आहे, तीच टाकतो मी आता तात्पुरती तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त. सिम्पल फॉर एक्झाम्पल तुम्ही ही टाकू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्याला कन्वर्ट टू स्मार्ट ऑब्जेक्ट करायचं आहे आणि डायरेक्ट क्रिएट क्लिपिंग मास्क करायचं आहे. ओके, थोडंसं वाटल्यास अजून हे असं ॲडजस्ट करू. ओके, तर आता ह्याला आपल्याला टेक्स्चर इफेक्ट द्यायचा आहे. तर हे इथं आपल्याला पहिलं काय करायचं आहे, ब्लेंडिंग मोडमध्ये यायचं आहे आणि मल्टिपल सिलेक्ट करायचं आहे. मल्टिपल सिलेक्ट केलं, फिल्टरमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो आपल्याला
ऑइल पेंटवर सिलेक्ट करायचं आहे. ऑइल पेंटवर सिलेक्ट केलं की आता टेक्स्चर इफेक्ट आला आहे हे तुम्हाला सांगतो. हे तुमचं सध्या तुम्ही जर ओपन केलं तर हे सगळं नॉर्मल असेल. हे असं इथं बघा, इथं व्यवस्थित बघ दिसेल तुम्हाला. तर तुम्हाला ही इथं काही व्हॅल्यू चेंज करायची नाही आपल्याला. फक्त त्याची खालची लाईटिंग जे लिहिलेलं आहे इथली खालची फक्त व्हॅल्यू आपल्याला चेंज करायची. ती जेवढी वाटेल तेवढी तुम्ही करू शकता. इथं जास्त टेक्स्चर इफेक्ट येईल एक चांगला. हे तुम्हाला जेवढी इथं तुम्ही बघू शकता, इथं बघू शकता तुम्ही. तुम्हाला जेवढी वाटेल तेवढी तुम्ही जास्त किंवा फुल केली तरी चालेल, पण जास्त होईल ते. तुम्हाला बघा, तुम्ही तुमच्या पद्धतीने हे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. असं एक टेक्स्चर इफेक्ट आला आहे. ओके, मल्टिपल करू शकता किंवा मित्रांनो इथले तुम्ही ब्लेंडिंग मोड हे यूज करू शकता. तुम्हाला कुठला चांगला वाटतं. शक्यतो डार्क किंवा मल्टिपलच ठेवा, शक्यतो चांगला वाटेल. आणि इथं मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हे तुम्ही असे सेम फोटो टाकून फक्त महानगरपालिका टाकू शकता आणि एक चांगला इफेक्ट तुम्ही तयार करू शकता. किंवा हा वापरू शकता, कुठलाही इफेक्ट तुम्ही वापरू शकता मित्रांनो. हे असं डार्क किंवा मल्टिपल असे तुम्ही वापरू शकता फोटो हे इफेक्ट. तर एका चांगला इफेक्ट बॅकग्राऊंडला आला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जी खालची लेअर 1, ह्या लेअर 1वरती डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केलं की लेअर स्टाईल पॅनल ओपन होईल. तर तिथं लेअर स्टाईल पॅनल ओपन झालं की ड्रॉप शॅडोवर क्लिक करायचं आहे. तर ड्रॉप शॅडोवर क्लिक केलं तर तुम्ही बघू शकता तो खाली इफेक्ट तयार झालेला आपला. खाली काय झालं, इफेक्ट तयार झालेला आहे. आणि तुम्हाला दाखवतो, इथं बघू शकता. असं तुम्ही इथनं कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला डार्क शॅडो पाहिजे तर तुम्ही डार्क शॅडो घेऊ शकता. लाईट किंवा लाईट इथनं ओपेसिटी तर कमी जास्त करायची. इथनं तुम्हाला डिस्टन्स आहे 10 ठेवायचं आहे. इथं 0 ठेवा. साईज 73 ठेवायची. 73 साईज तुम्ही बघा. तुम्ही असे डिस्टन्स ही साईज यायची शॅडोची. आणि हे तर डिस्टन्स बघितलं ते खाली किंवा वरती घेता येतं. तर ते असंच ठेवू शकतो. एक हा पेपर, आपण जो पेपर फाडत असतो तसं त्याचा इफेक्ट आहे हा. पेपरवर तुम्ही जर बघितलं तर एक पॅम्पलेट असेल, जर पॅम्पलेट तुम्ही फाडलं तर एक असं खालचा इफेक्ट तयार होतो. तुम्ही बघा, तुम्ही कधी पण ट्राय करून बघा घरी. पॅम्पलेट फाडलं की असं इफेक्ट तयार होतो. आणि इथनं तुम्ही हे आहे तसं ठेवू शकता. वाटल्यास तुम्हाला चेंज करायचं तर चेंज करा, नाही तर आहे तसं ठेवा, कसं तुम्हाला वाटेल तसं. ओके, हेच ठेवा. इथनं वाटल्यास तुम्ही नॉईज वगैरे चेंज करू शकता. तुम्हाला असं खाली थोडं इफेक्ट पाहिजे असेल तर तुम्ही देऊ शकता नॉईज. तर असं ठेवतो मी. हे तुम्हाला व्हॅल्यू कळली, वाटल्यास तुम्ही बघा हे व्यवस्थित आणि ट्राय करा एकदा. ओके, तर हा बऱ्यापैकी मित्रांनो इफेक्ट तयार झाला आपला, बघू शकता. आता आपल्याला खाली जे आहे ते खाली इफेक्ट द्यायचा. आता तुम्हाला दाखवतो. तिथे एक ती बॅकग्राऊंड एक टेक्स्चर आहे, व्हाईट टेक्स्चर. तुम्ही गुगलला टाकलं तर ते येईल. तर तुम्हाला देतोच वाटल्यास मी. ह्याची पण लिंक देतो, वाटल्यास खाली तुम्ही डाउनलोड करा. आता ते मी इम्पोर्ट करतो. तर मित्रांनो हे ते टेक्स्चर आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. हे टेक्स्चर आहे ते डायरेक्ट ड्रॅग अँड ड्रॉप करतो. ओके, ड्रॅग अँड ड्रॉप केलं ते फक्त याच्या खाली घ्या. असं कंट्रोल T करा, ट्रान्सफॉर्म मोठं करायचं असं व्यवस्थित. ओके, हे असं एक चांगला इफेक्ट आला आहे. आणि हे जी ओपेसिटी जी फील आहे त्याचं खालचं, ते फील आपल्याला कमी करायचं आहे. थोडंसं जास्त पण नाही, थोडंसं. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, एक ग्रे कलर घ्यायचा असं नॉर्मल. आणि शेप क्रिएट करायचा आहे. शेप असा क्रिएट करायचा आहे. एक दुसरा असा, हे थर्ड थोडंसं, आणि हे फोर्थ. असं तुम्ही करू शकता. ह्यांना सिलेक्ट करा वाटल्यास आणि साईडला घेऊ आपण जरा व्यवस्थित. हे असं साईडला घेतलं, एक चांगला इफेक्ट आला आहे. वाटल्यास तुम्ही ह्याच्या खाली, आता इथं खाली न्यू लेअर सिलेक्ट करा. पहिली न्यू लेअर असे थोडंसं डार्क घ्या. नॉर्मल असं तुम्ही डार्क घेऊ शकता. ओके, एक असं तुम्ही अशा पद्धतीने पण एक करू शकता. तुम्ही एक चांगला इफेक्ट होईल मित्रांनो, करून बघा एकदा. हे असं आहे, अशा पद्धतीचं आहे. आणि एक तुम्हाला लास्ट सांगतो फक्त,
हे असे येलो कलर सिलेक्ट करा. शेप, एक मिनटं, हा येलो झाला आपला. न्यू लेअर घ्या. येलो कलर सिलेक्ट करा असा आणि ड्रॅग करा. ड्रॅग केला. येलो कलर सिलेक्ट करा असा पहिला आणि फक्त हे वरती घ्या, ते दिसणार नाही त्यामुळं. असं वरती घेतलं आणि डायरेक्ट ओपेसिटी कमी करा. ओके. एक कॉपी करायचे आणि त्याला थोडा ग्रीन वगैरे दिले चालेल, काय हरकत नाही. ग्रीन एक असा चांगला इफेक्ट मित्रांनो तयार झाला. नाही मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ कशी वाटली ते नक्की सांगा. ही खास व्हिडिओ तुमच्यासाठी. ह्याची PSD फाईल मी खाली दिलेली आहे, जाऊन डाउनलोड करा, फ्री आहे, वापरा. ती कशी वाटते मला ती नक्की सांगा खाली कमेंट बॉक्समध्ये. आणि मित्रांनो, चॅनल कोण नसेल ते सबस्क्राईब बटन दाबा. 9000 कंप्लीट होतात आपले. लवकरात लवकर 9000 कंप्लीट करा मित्रांनो. 9000 सबस्क्रायबर होतात ते आपले. सॉरी, 8000 कंप्लीट करा, हे 9000 होतील आपले टोटल. तर मित्रांनो, चॅनल कोण नसेल ते सबस्क्राईब बटन दाबा आणि शेअरची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे खास व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन असतो. आणि मित्रांनो, मला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. लिंक दिलेली खाली, जाऊन फॉलो करा. आणि फेसबुकची पण लिंक दिली, जाऊन फॉलो करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, असेच खास व्हिडिओ घेऊन मी पुढच्या वेळेमध्ये येईल. आणि मित्रांनो, जर कोणाला कोरल शिकायची इच्छा असेल तर मी त्याच्यावर व्हिडिओ आणणार आहे. तर खाली जाऊन कमेंट करा कोरल म्हणून, असं का टाईप करा कोरल सगळ्यांनी. मग त्यातने मला कळेल की कोणाला इच्छा आहे कोरल शिकायची. तर मी कोरल पण खास व्हिडिओ आणेल. तुम्हाला कोरल बेसिक हे समजून सांगाल की कोरल कसं यूज करायचं, बेसिक त्यामध्ये काय काय असतं हे सगळं तुम्हाला मी बेसिक सांगाल. तर लवकरात लवकर मला खाली कमेंट करा, ह्या व्हिडिओच्या खाली कोरल म्हणून असं टाईप करा. हॅशटॅग कोरल ते केले चालेल. हे कळेल मला की कोणाला इच्छा आहे कोरल शिकायची. आणि मित्रांनो, इंस्टाग्रामला किंवा यूट्यूबला तुम्ही हॅशटॅग आदित्य देवळेकर ग्राफिक्स असं वापरू शकता. खाली तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही हॅशटॅग वापरू शकता माझं, आदित्य देवळेकर ग्राफिक्स असं. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.